हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? आय होप तुम्ही सगळेजण छान आणि मस्त असताल. तर आज माझं इथे चाललेलं आहे दसरा काढणे. तर मी आज दसरा काढलेला आहे आणि पहिली सुरुवात मी माझ्या बेडरूमपासून केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता तनूची कशी लुडबुड चाललेली आहे मध्ये. आणि लहान लेकरांना सांभाळून जर असं काम करायचं म्हटलं ना तर एकदम असं परेशान होऊन जाते. कारण तुम्ही बघू शकता तिला असं बळच साईडला बसवावं लागतं. परत ती उठून मध्ये येते. नाहीतर मग ती हट्टीपणासारखं रडत राहते. मग काय करणार ना, शेवटी तिचं ऐकावंच लागतं. तिच्याच कलेने घ्यावं लागतं सगळं. जसं जमेल तसं करून घ्यावं लागतं. कारण एकच रूम साफ करायला मला एवढा उशीर तिच्यामुळे झालेला पहिलेच. तर परत तिचं जेवण वगैरे ते सगळं असतं. तर तुम्ही बघू शकता मी आता पडदे वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत आणि आता मी ते धुण्यासाठी टाकलेले आहेत. आणि पहिले तर मी सगळे आता झाडून भिंती वगैरे सगळी धूळ बसलेली सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेणार आहे. तर म्हणजे मग पुसण्यासाठी आपल्याला सोपं जातं खिडक्या ते. तर पूर्ण जाळ्या वगैरे काढल्याच्या नंतर मी आता बेड तनूच्या पप्पाच्या मदतीने थोडासा अलीकड सरकवून घेतला आहे. कारण बेड एवढा जड आहे ना ते तर मला एकटीला नाही सरकवल्या जाते. तर त्याच्या मागे तर एवढी माती साचलेली होती. कारण आमच्या समोरच रस्ता आहे त्याच्यावरती गाड्या वगैरे जातात. मग ते पूर्ण त्याची धूळ रस्त्यावरची माती सगळी खिडक्यातून दरवाजातून अशी मध्ये येते ना, मग ती जास्तच असं माती होऊन जाते. तरी पण मी महिन्याच्या पहिलेच म्हणजे 1 महिन्यामध्येच मी पूर्ण साफसफाई करून घेत असते, अशी बेड वगैरे सरकून पूर्ण. तरी पण खूप माती होते. तर तुम्ही बघू शकता मला शिंका येत होत्या अशा एकदम. आणि पूर्ण तर आणि हे ड्रेसिंग टेबल आहे. जास्त करून मी ड्रेसिंग टेबलवर सामान वगैरे नाही ठेवत. जास्त तर तनूचे औषध असंच रोजचं जे सामान आपल्याला लागतं, तिला तेल वगैरे लावायला, पावडर तिचं असंच ठेवत असते. कारण पटकन हाताला येतं ना, मग ते मग घेतलं पटकन, तिला आवरलं, तिच्या शाळेमध्ये तिला पटकन सोडलं. कारण मग असं होतं ना, एक वस्तू इकडे एक वस्तू तिकडे असं होऊन जातं. तर आता मी ड्रेसिंग टेबलची तिथालचे साईडला सरकवून तिथालची पण झाडू मारून घेत आहे. आणि मी इथे तोंडाला बांधलेलं आहे कारण मला खूप शिंका येत होत्या आणि धुळीची थोडी ॲलर्जीच असल्यासारखं आहे मला, त्यामुळे खूप शिंका येत होत्या. आणि धूळ एवढी होती ना तर ते शिंका खोकला असं चालू होतं. तरी पण ते करत होते. कारण आता म्हटलं एकदा करायचंच आहे ना, आता दसरा पण आलेला आहे तर स्वच्छ असं छान वाटतं पूर्ण घरामध्ये क्लीन केलेलं. तर मी पूर्ण झाडून ते घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी वरती चढून वरती ते सिलिंगच्या तिथे कप्पा आहेत छोटासा, त्याच्यामध्ये पूर्ण झाडू ते मारून घेते. आणि मग तिथं खूप अशा जाळ्या स्पायडर होतात. मग ते बरं नाही वाटत. कारण ते असं घरामध्ये जाळ्या वगैरे असल्या ना तर मग जास्तच कसतरी वाटतं, म्हणजे खूप घाण वाटतं. तर त्यामुळे पूर्ण असं स्वच्छ झालं तर मग आपल्या मनाला पण एक असं वाटतं ना की चला छान स्वच्छ झालं आणि मस्त वाटतं घरामध्ये छान ठेवणं. तर मी आता इथे सगळ्या रूमला झाडू वगैरे मारलेलं आहे आणि मी बघू शकतो किती कचरा निघलेला आहे. त्यामध्ये तनूची खेळणी, कारण ती काय करते ना, खेळणी बेडवर खेळते आणि ती बेडच्या साईडला थोडी सांद आहे त्याच्यामध्ये टाकून देते. मग ते बेडच्या मागे काढता येत नाही. मग पूर्ण अशी एवढी खेळणी तिने तिथे टाकलेली होती. तर ती खेळणी बाजूला करून एवढी मोठी ती घाण कचरा वगैरे ते मग मी डस्टबिनमध्ये भरला. मग त्यानंतर मी खिडक्यामध्ये पाणी मारून असं पूर्ण क्लीन करून घेतलं. कारण तिथे पण खूप धूळ साचते. तुम्हाला म्हटलं ना मी, ते गाड्या वगैरे जातात आमच्या रस्त्यावरून, तर मग तिथलची धूळ सगळी साचून खिडक्यांमध्ये येऊन थांबते, म्हणजे बसते अशी चिकट होते. आणि काय होतं तनू असते ना, कारण ती सारखं खिडकीजवळ जाते, मग ती हाताला लागते तिच्या धूळ ते. म्हणून त्यामुळे मी ती खिडकी वगैरे सगळं स्वच्छ करून घेत असते. रोज नाही जमत पण एक 8 दिवसातून, नाही तर मग 2-4 दिवसाला एकदा अशी पुसून घेतली तर मग बरं राहतं. कारण घरात लहान लेकरं असले तर असं पुसलेलं कधीही चांगलंच. तर हे मी हे स्टिकर पुसून घेत आहे. ह्याच्यावरती धूळ झालेली होती. नंतर दरवाजा आणि ते चौकट वगैरे डेटॉल टाकून पाण्यामध्ये मी एक ओला कपडा करून ते सगळं पुसून घेत आहे. ड्रेसिंग टेबल त्याला पण आणि ही भिंत पण, कारण भिंतीला पण तणूने खूप खराब केलेलं होतं. तर त्याचा
कलर म्हणजे वेगळाच कलर झालेला होता, तर ते पुसल्यानंतर किती छान असा कलर परत त्याचा दिसत होता. त्यानंतर मी फॅन पुसून घेत आहे. फॅन पण डेटॉल टाकल्याच्यानंतर त्याच पाण्याने पुसून घेत आहे. मग त्यानंतर मी टेबल छान असं स्वच्छ पुसून घेतल्याच्यानंतर त्याच्यावरती पेपर टाकून ते बुक्स पण कोरड्या कपड्याने असे पुसून म्हणजे झटकल्यासारखे करून बुक्स सगळे ठेवत आहे. पहिले सगळे पुसून घेते आणि मग त्यानंतर व्यवस्थित सगळे बुक्स ठेवून देते. तर तनू मला इथे बघत होती म्हणून मी हसत होते तनूला. तर त्यानंतर मग टेबल वगैरे सेट केल्याच्यानंतर मी परत एकदा पोछा म्हणजे मी पहिले पण एकदा फरशी पुसून घेतली, मग हे सेकंड टाईम परत एकदा हात मारून घेतला सगळीकडून, कारण मग छान असं स्वच्छ फरशी पण छान तर हे बघा आता कलर पूर्ण दिसत होता भिंत एकदम. वगैरे मी ही स्वच्छ अशी ओल्या कपड्याने पुसून घेतली होती, कारण तनूने खूप घाण केलेलं होतं इथे सगळं, आणि मग त्यामुळे स्वच्छ पुसून घेतली. मग त्यानंतर ह्या साईडला टेबल लावलेला आहे, तो टेबल देखील मी छान पुसून घेतला. मग त्यानंतर त्याच्यावरती ती बुक्स ती पण झटकल्यानंतर कपड्याने व्यवस्थित पेपर वगैरे टाकून अशी छान लावून घेतलेली आहे. आणि हे जे आहे टेबलवरती जे कवर आहे ते मी मिशोवरून घेतलं होतं. मला वाटतं मी 250 ते 350 रुपयामध्येच घेतलेलं आहे हे कवर. तर छान निघलेलं आहे ते कवर. 1 वर्ष झालं त्याला, फक्त थोडंसं ते धुतल्यामुळे थोडं असं हे झालं आहे. त्याला असं प्रेस केलं तर बरोबर होऊन जाईल. आणि ही तनूची खेळणी आहे ती एवढी सगळी, तर छान ती मी सुक्या कपड्याने अशी झटकून वगैरे स्वच्छ, त्याच्यावरती धूळ गेली होती ना, तर मग ती झटकून वगैरे ठेवलेली आहे. आणि ह्या खिडक्या देखील धुवून घेतलेल्या आहेत, पुसलेल्या आहेत छान. आणि त्याच्यावरती पडदे काढून आता ते धुण्यासाठी टाकलेले आहेत. ते मी धुवून सुकल्यानंतर मग तिथे लावून घेईल दोन्ही खिडक्यांचे पडदे. वरती देखील छान असं झाडू मारलेला आहे, जाळ्या वगैरे झाल्या होत्या खूप, ते पण काढलेले आहेत इथं वरती पण. आणि त्यानंतर बेडच्या मागे बेड अलीकड करून सरकवून त्याला ते झाडून पुसून घेऊन मग परत त्याला त्याच्या जागेवरती ठेवलेलं आहे. नंतर हे बेडशीट मी टाकलेलं आहे पूर्ण स्वच्छ केल्याच्यानंतर झटकून वगैरे. तर हे बेडशीट मी फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे, फक्त 350 रुपयामध्ये. खूप छान असा कपडा आहे त्याचा आणि छान लुक देतो बेडरूमला. तर मला खूप आवडलं होतं हे. आणि अजून एक घेतलं होतं मी, तर ते बेडशीट. आणि त्यानंतर इथे ड्रेसिंग टेबल आहे. तर ड्रेसिंग टेबलवर मी अजून सामान व्यवस्थित नाही लावलेलं, पुसून वगैरे ठेवलं आहे, पण आता लावेन. खूप उशीर झाला आहे ना, मग थोड्या वेळाने सगळं अजून सेट करायचं बाकी आहे, ते सामान मी सेट करून घेईल. मग त्यानंतर ह्या भिंतीवरती मी असे स्टिकर लावलेले होते. तर हे स्टिकर मी ॲमेझॉनवरतून मागवलेले होते. तर हे आता थोडे निघले आहेत, पण छान म्हणजे आता त्याला 2 वर्ष झालेले आहेत. तर छान असं लुक देतो बेडरूमला ॲमेझॉनवरती, आणि आपल्याला परवडतील अशा प्राईजमध्ये आहेत. तर आता 2 वर्षानंतर देखील ते तसेच आहेत. तर छान आहेत, जर कोणाला घ्यायचे असतील तर घेऊ शकता. आणि त्यानंतर दरवाजा वगैरे पुसून पूर्ण जाळ्या वगैरे काढलेल्या आहेत. आता सगळं झालेलं आहे, फक्त झाडू मारायचा बाकी आहे. तर मी झाडू वगैरे मारून घेते. तर चला, तर मग व्हिडिओला आता इथेच थांबवते. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थँक्यू, तुम्ही एवढा वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल. थँक्यू.